السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ڈاکٹر ظفر دلوی بھائی ہم سے ایک عزیز ہاتھین ایک آڈیو کلپ دھار لین ہوتین انتین اتلن. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ ہوتا انتین چا پھوڑا ڈاکٹر انرے صاحب چا بیماری چا بارے اتلن انی دعا کرنے چا بارے اتلن بولین ہاتھ. اللہ سبحانہ و تعالیٰ ڈاکٹر یار عمر لا مکمل شفایا بھی عطا فرماؤ. لا باس تہور ان شاء اللہ. اسأل اللہ العظیم رب العرش العظیم ان یشفیک. تو ڈاکٹر صاحب چی ہی جی پہلی سلام ہے تی پونے کویا. علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ینتلن بگا ڈاکٹر صاحب نے رحمت اللہ وبرکاتہ بول لین تو ایک عالم دین نے منائی ہو میسج دھر لین. ڈاکٹر ظفر دلوی داپولی کیا آپ انہیں جانتے؟ شیخ ان کی ایک اصلاح کرنی ہے انہیں دالین کے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. انہوں نے السلام علیکم ورحمۃ اللہ للہ وبرکاتہ کہا ہے. تو میں گھیتلان ڈاکٹر صبلہ دھارلو کے ایک میسیج ہے سوئلو یہ آڈیو ورے کالی میں دین نہیں دھار لینا تھا. السلام علیکم ورحمۃ اللہ. ڈاکٹر صاحب السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ بولے جنتر خچہ مانسالہ یا ٹیکسٹلا کہ تم چورتی صلاۃ و سلامتی ہو رحمۃ اللہ نے اللہ تعالیٰ چی رحمت تم ور ہو و برکاتہ مجھے اللہ تعالیٰ چی برکت تم چورتی ہو. یعنی تمہیں جی آڈیو لا بولے لو غلطی دے لے سلپ آف ٹنگ گئی تھی. السلام علیکم تو ٹھیک ہے کہ تم چورتی صلاۃ و سلامتی ہو و رحمۃ اللہ یعنی اللہ تعالیٰ چا ورتی اللہ تعالیٰ چی سگلی رحمت ہے تی غلط جھیلا. جیسا الحمدللہ بولتا نا اپن کے ساری حمد و ثنا اللہ تعالیٰ کے لیے ہے تیسا رحمۃ للہ سا مطلب یہ جھیلا کہ اللہ تعالیٰ کے لیے رحمت ہے و برکاتہ ہی غلط میننگ ہوتا ہے. کلیا تو ذرا ہن چی اصلاح کرا. اللہ تعالیٰ تملا منا سگلا صحیح بولنے کی توفیق دیو اہیں کا سلپ آف ٹنگ ہے یعنی ادھر ایسا جب پریکٹس لا اصلا تو ہی پلیز کاڈون ٹاکا. جزاک اللہ خیر. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. یہاں تو برابر بولنے کہ چکلا ہے منا ذرا نہیں تو میں ریپیٹ کروں منا داغ سانگا مجھے میں کریکشن کریں سوتا. آتا تم تو ڈائلگ تمہیں چاہیے. السلام علیکم ورحمۃ اللہ ہی للہ کاڑا للہ. السلام علیکم ورحمۃ اللہ ہی غلط ہے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ ایسا ہے. میں ایک ایک ورڈ تم لاتا دھارتا تھو بگا. پہلو ورڈ ہے السلام علیکم. دوسرا ورڈ ہے ورحمۃ اللہ ورحمۃ اللہ ورحمۃ اللہ رحمۃ للہ نائے ہیں وبرکاتہ. ان چبا ڈاکٹر صاحب لا رومن انگلش یعنی ہندی یا مراٹھی تلن پن رحمۃ اللہ و رحمۃ اللہ دھارلا. ہاں میں چوک بولو تو شکریہ موب موب شکریہ. تمہیں کیا ہوتا ہے بولیا چا فلوت بولن جاتا چکن کیا ہے تو تمہیں کریکشن کے لیے تو مجھے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. الحمدللہ آخری آواز تم چی موب بیس ہے یعنی صحیح ہے یعنی کریکٹ ہے. اللہ تعالیٰ آپ ایسا آپ سوتا چی اصلاح کرنے چی آپ سوتا چی غلطی ٹھیک کرنے چی توفیق دیو یعنی دوسرے چی پن اصلاح کرے چی یعنی تین چی غلطی ٹھیک کرے چی توفیق دیو یعنی اللہ تعالیٰ تم چا ماجا سگلیا سینے لا کھولو یعنی دین چی یعنی اللہ چا مخلوق چی ایسی خدمت کرنے چی توفیق دیو جیسی تمہیں کرتا ہوں. شکریہ موب موب شکریہ. کائیں ایسا کہیں ماٹلا مارا تو لگیز منا سانگت جا کائیں اللہ تملا موب لمبی عمر دیو تندرستی کے ساتھ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. اب اگر تمہیں پڑھ لو ادھن ایک دا پڑھا تی ہے السلام علیکم را ذرا موٹا ایسا پڑھا سا ورحمۃ اللہ وبرکاتہ. تو ہو تہو نہ ہے تی ہی نہ ہے تہو نہ ہے تاہی نہ ہے
तुहू है, पेश है तिंचावर्ती, हाँ तचावर्ती पेश है, व बरका तू। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। माशाल्लाह तबारक अल्लाह डॉक्टर साहब ने अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु जी इस्लाह के लिए मोप मोटी बात है। इतका मोटा डॉक्टर असून पन अपनी गलती मानून पन समझून पन इस्लाह पन के लिए माशाल्लाह तबारक अल्लाह। अल्लाह ताला आयशीच आपल्या सगळ्यांना तौफीक देव आणि मुठापन नाकपन न येऊन जी काय आपली बारीक सुरीक गलती आहे ती ठीक करायची तौफीक देव। बहुत खूप माशाल्लाह तबारक अल्लाह। ह्यांच्या बाद मी त्यांना बोलला की वालेकुम सलाम पण जरा पढा। वालेकुम सलाम वरहमतुल्लाही वबरकातु। वालेकुम सलामची पण एक प्रॅक्टिस करून धारा ना। अल्लाह ताला तुम्हाला जिजाय खैर दे। वालेकुम सलाम वरहमतुल्लाही वबरकातु। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातु। वालेकुम अस्सलाम ना है, वालेकुम अस्सलाम है, मुस्सलाम। अस्सलाम वालेकुम। आता मामूची तबीयत कशी आहे? डॉक्टर साहबची तबीयत कशी आहे? वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातु। डॉक्टर जुले सरचं एलेलो मेसेज तुम्हाला धारला। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। डॉक्टर साहब 1 नवंबरला मला ताप भरली, सांची पोटातलं थंडी भरली, आता एक क्लिनिकला गेलो घराच्या जवळच आहे, आलाबीर बोलतात त्यांना, तर डॉक्टरनी मला 5 दिवसाची दवा दिला आणि गव्हर्मेंट हॉस्पिटलला धाडला आणि चेक करायला स्वॅप झाला 1 तारखेच्या सांची, 2 तारखेच्या रातची म्हणजे 3 तारखेच्या अर्ली मॉर्निंग 3 तारखेला पॉझिटिव्ह दाखवला आणि मग ती काय दवा दिला होता आणि ती खात होतो पॅनाडॉल वगैरे सगळं। मग 2 दिवशी तब्येत मोप जाम झाली माझी, म्हणजे 4th-5th दिवशी मग ह्यांच्या लोकल डॉक्टर लोकांना मोप काही बातचीत केली, बोले सगळ्यांनी की तू गव्हर्मेंट हॉस्पिटलला जा, गव्हर्मेंटला परत फोन केला मिनिस्ट्री ऑफ हेल्थला, त्यांनी बोले तू जा हॉस्पिटलला गेलो, त्या लोकांनी पॅनाडॉल दिले, घरा आलो 5व्या 6व्या दिवशी मोपस हालत पतली झाली, मग ते एक साधिक मुकादम हात चिपलूंचं ते सौदी जर्मन हॉस्पिटलला काम करतात त्यांनी अपॉइंटमेंट घेऊ माझा, सौदी जर्मनला आफोल्यान सुबेची इमर्जन्सीला गेलो आयसोलेटेड रूमला, अगदी सुबेपासून सांची 8-8:30 होतो, चेकअप झाला सी टी स्कॅन झाला छातीचा कॉम्प्लिकेशन्स मिळलं मी ॲडमिट झालो। 2-3 दिवस एकदम हालत पतली होती माझी आणि माशाल्ला एकदम हाय फाय सौदी जर्मनला माझा इलाज झाला, सौदी जर्मनला गव्हर्नमेंटचं स्पेशल 26 युनिट्स आहेत, तिनातल्यान एक युनिट मला दिले आणि माझ्या पोराच्या सोबत मी हॉस्पिटलला रूमातल्यान होतो, उठ्याची तकलीफ बैशाची तकलीफ सांजग्याची तकलीफ चाल्याची तकलीफ सगळं काही झाला होता, अल्हम्दुलिल्लाह ते निमोनिया होता आणि माशाल्ला अल्लाह ताल्याने बेहतरीन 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 तरीक्यातल्यान त्या हॉस्पिटलवाल्यांनी मेंटली फिजिकली दवाई देऊन बराबर केअर केले, विदिन 7 डेज मी माशाल्ला बेस झालो, 9व्या दिवशी मी डिस्चार्ज झालो, घरा आलो, घरातल्यान एक रूमातल्यान आयसोलेट होतो 5-6 दिवस, आता तब्येत बेस अल्हम्दुलिल्लाह, माझी दुसरी लाईफ आहे। अल्लाह ताला सगळ्यांना बेस करो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। माशाल्लाह अल्लाने तुम्हाला शिफा दिला, तुम्ही आता थोडीशी काळजी घ्या पण, कारण तुम्हाला चेस्टला इन्फेक्शन झालेला होता, मेन बात म्हणजे फॉलिक ॲसिड येतं ना, आता फोलवाईट नावाने दवा येतं, ती जरा रोज एक खा जा आणि कोमट पाण्यात एक चिमची हलद टाकायची आणि ती हलून 2 टाईम पियायची ती, आणि तुम्हाला जर दूध चालत असला तर हल्दीचा दूध रोज आजचे पिया, आणि जरा ड्राय फ्रूट खात जा, बदाम आहे काजू आहे हे तुम्हाला मिळेल ते खा, त्यामुळे जरा बॉडी इम्युनिटी जरा बेस्ट राहील, आणि हलद आहे ना
नुसती पाण्यात टाकून पियाला तरी चालेल 2 टाईम. आणि बाहेर शिकत नाही ना की आपण वजू करतो, नाकात पाणी टाकतो की जरा थोडासा गरम पाणी नाकात मंगती जाण्याच्या वरती नाक करून घ्यायचा आणि गरारो करायचो गरम पाण्याने. म्हणजे खुदा ना खास्ता जर करोना व्हायरस गेलो असलो तरी पण तो निघून जाईल, मरेलच शक्यतेत असतो. हे जर प्रिकॉशन घेतलं ना डेली, मी डेली काय करता, माझ्या तर सोलर हीटर आहे, वजू करताना घरात तेव्हा सरळ मी वरती नाकात पाणीच टाकता गरम सरळ, म्हणजे घशात येतं ती, म्हणजे अति गरम नाही नाही तर नाक चांगलं आत झालं ती थोडासा टेम्परेचर मिळला ना तिला की तो व्हायरस मरून जातो. आणि गरम पाण्याने घरघर करता त्याचा जरा तुम्ही आदत ठेवा. कारण मी पण पॉझिटिव्ह होतो जुलैला, मी आणि माझी मिसेस 1-5 दिवस कालचक्र हॉस्पिटलला ॲडमिट पण होतो. मी त्याचं बरं होतो पण माझी मिसेसला डायबिटीस असल्यामुळं थोडा कॉम्प्लिकेशन्स होती. पण अल्हम्दुलिल्लाह अल्लाने बेस केला आणि 10 ऑगस्टपासून मी पण दवाखान्यात हजर झालो आणि कंटिन्युअसली पेशंट बघताय. अल्लाची मोठी मेहरबानी आहे. काय तर आमच्या घरचं डॉक्टर चोगले गेलं, परत दापोलीचं मेनले डॉक्टर शेड आणि पण 2-3 डॉक्टर इंतिकाल झालं. अल्लाचं करम आपल्यावर लोकांच्या दुआशी मी पण भेट झेलो, माझी मिसेस पण भेट झेल, सगळी भेट जाऊ. तर ही जरा प्रिकॉशन घ्या, काय म्हणजे अल्लाचं फजल शिकवे होणार नाही तुम्हाला. जजाकल्ला खैरन वहसन जजा. डॉक्टर साहेब, माझ्या घरातल्या सगळ्यांना तकरीबन कोविड झाला होता, पण आता मी सगळी बेस आहो आणि अल्लाह ताला ने तुम्हाला पण शफा दिला अल्हम्दुलिल्लाह.